हेमंत ऋतू म्हणजेच हिवाळ्यात सर्वत्र अत्यंत आल्हाददायक वातावरण असते। अशा वातावरणात भूक तर अशी असते की आपण जे खाऊ ते पचून जाते। हिवाळ्याचं हे वर्णन तर आपल्याला माहीतच आहे, परंतु प्रगतीच्या नावाखाली निसर्गावर रोज होणाऱ्या आघाताने नैसर्गिक ऋतुचक्रामध्ये हानिकारक बदल होताना दिसतात। सुदैवाने काही गावांमध्ये जिथे निसर्गाला पूरक अशी जीवनशैली आहे तिथे काही प्रमाणात अजूनही हा आल्हाददायक हिवाळा अनुभवता येतो। या हिवाळ्यातील डिसेंबर महिन्याच्या मध्यापासून जानेवारी महिन्याच्या मध्यापर्यंतच्या काळास धुंधुरमास असे म्हटले जाते। या मासात धुंधुरमास पहाड भोजन पूर्वी करत असत। पहाटेच खूप भूक लागते म्हणूनच अजूनही काही ठिकाणी पहाटे स्नेहभोजनाचे आयोजन केले जाते। भारतीय संस्कृतीमध्ये आहारशास्त्र आणि आयुर्वेद यांची अशी काही सांगड घातली गेली आहे की एकाच वेळेस आरोग्य, मौजमजा आणि विशिष्ट सणाला विशिष्ट पक्वान्न याचा अनोखा संगम दिसतो। हिवाळ्यात थंडी जास्त असल्याकारणाने ज्वारी बाजरीची भाकरी किंवा कणक्याच्या पुऱ्या, त्याच्यासोबत ऋतूस उपलब्ध असणाऱ्या शेंग प्रकारातील सर्व भाज्या, मटार, पावटे, हरभरा, चवळी, बीन्स इत्यादी, मग त्यामध्ये गाजर, वांगे, काजूची जोड देऊन होणारी चविष्ट रसभाजी, मसाले भात किंवा मूग डाळ तांदळाची भरपूर तूप घालून बनवलेली खिचडी व कढी, सोबत गरमागरम टोमॅटोचं सार, गुळपोळी, गाजर, बीट आणि मुळा एकत्र करून त्यांची कोशिंबीर, वांग्याचे भरीत, मसाला पापड, आवळा किंवा ओळ्या हळदीचे लोणचे, तीळ, खोबरे, शेंगदाणा चटणी व पाचक सोलकढी असे हे रुचकर आणि चविष्ट आरोग्यदायी पहाड भोजन आपले कुटुंब व आप्तेष्ट यांच्यासोबत निसर्गरम्य ठिकाणी एकत्रित येऊन केले जाते। हिवाळ्यात त्वचा कोरडी झालेली असते, शरीरातील वातदोष थंड हवेमुळे वाढतो, केस वृक्ष होतात, पायांना भेगा पडतात, ओठांना कात्रे पडतात व वेदना होतात। शरीरात वाढलेला कोरडेपणा कमी करण्यासाठी हे तेल, तूप वापरून बनवलेले पदार्थ तसेच तीळ, शेंगदाणा वापरून बनवलेले पदार्थ स्निग्ध असल्यामुळे उपयुक्त ठरतात आणि हे सर्व चविष्ट पदार्थ खाऊन पचवायचे असतील तर त्यासाठी उत्तम शारीरिक व्यायामही आवश्यक आहे। हिवाळ्यात आरोग्य आणि शारीरिक बळ उत्तम असते, म्हणूनच ते टिकवण्यासाठी पौष्टिक पदार्थांचा समावेश आहारात करावा। तसेच या ऋतूत रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी रसायन सेवन आयुर्वेदात सांगितले आहे, ते आपल्या वैद्याच्या सल्ल्याने नक्की करावे। या काळात आपल्या आहारामध्ये आवळा सेवन करणे सुद्धा रसायन म्हणून उत्तम आहे। अशा या आनंद व आरोग्यदायी प्रथा काळानुरूप नष्ट होत चालल्या आहेत। महाराष्ट्रात काही हॉटेल्समध्ये धुंधुरमास पहाड भोजनाची संकल्पना सुरू केलेली आहे आणि आपल्या गोमंतकात ही प्रथा जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणं खूप आवश्यक आहे।